तर मित्रांनो, फ्युचर टेन्सच्या संदर्भातील चौथा प्रकार फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, पूर्ण अपूर्ण भविष्यकाळ। या टेन्सच्या पूर्वी आपण प्रेझेंट टेन्स मधले 4 प्रकार पाहिलेले आहेत, पास्ट टेन्स मधले देखील 4 प्रकार पाहिले आणि आज आपल्याला फ्युचर टेन्स मधल्या चौथ्या प्रकाराचा अभ्यास करायचा आहे। फ्युचर टेन्स मधल्या प्रकारांमधील हा जो प्रकार आहे तो प्रकार आपण समजून घेतोय। फ्युचर परफेक्ट टेन्स वापरायचा केव्हा? किंवा या क्षणापूर्वी सुरू झालेली क्रिया अजूनही चालूच आहे असं जेव्हा आपण सांगणार आहोत भविष्यकाळामध्ये, की भूतकाळात एखादी क्रिया चालू होती आणि भविष्यकाळात देखील ती चालूच असणार आहे आणि ती पुढे चालू राहणार आहे असं जेव्हा सांगायचं, असं दीर्घकाळापर्यंत चालू राहणार आहे अशी जी क्रिया असेल ती सांगण्यासाठी ह्या टेन्सचा वापर केला जातो। परंतु आता ह्या टेन्सचा देखील वापर थोडासा कमी प्रमाणात केला जातो। पूर्वीपासून चालत आलेली गोष्ट वर्तमान काळात चालू होती, भूतकाळात चालू होती, वर्तमान काळात चालू होती आणि ती भविष्यात देखील काही काळावरीपर्यंत चालू राहील असं जेव्हा आपल्याला बोलायचं असं तेव्हा हा टेन्स वापरला जात असल्याने अशी कंडिशन फारशी आपल्याला पाहायला मिळत नाही। परंतु टेन्सचा एक प्रकार असल्याने तो थोडासा आपण विचारात घेऊयात। आता प्रत्यक्ष व्यवहारामध्ये याचा वापर फार कमी प्रमाणात केला जातो। बनवायचा कसा हा टेन्स? करता लिहा, विल आणि विल नंतर हॅव कंपल्सरी, करता विल हॅव कंपल्सरी, त्यानंतर बीन, बीनचा वापर कंपल्सरी आहे, बीन नंतर क्रियापदाचे आयएनजी रूप आणि मग उरलेला भाग। म्हणजे इथं विल कंपल्सरी, हॅव कंपल्सरी, बीन कंपल्सरी, विल हॅव बीन कंपल्सरी हे 3 हेल्पिंग वर्ब आपल्याला एकत्र करून वापरावे लागतात। विल हॅव बीन क्रियापदाचे आयएनजी रूप, उरलेला भाग, अशा पद्धतीने वाक्य बनवलं की आपला फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स तयार होईल। उदाहरणार्थ आय सब्जेक्ट आलेला आहे, विल हॅव, त्यानंतर वापरायचे कंपल्सरी आपण आय विल हॅव, त्यानंतर बीन कंपल्सरी आहे, क्रियापदाचा आयएनजी रूप कंपल्सरी लिहायचं आणि मग उरलेला भाग वाक्याचा लिहायचा। अशा पद्धतीने हा टेन्स तयार होतो। सूत्र व्यवस्थित समजून घ्या। करता विल हॅव कंपल्सरी, बीन कंपल्सरी, क्रियापदाचे आयएनजी रूप आणि मग उरलेला भाग, अशा पद्धतीने हा टेन्स तयार होतो। वाक्य पहा, मयूर इज वर्किंग इन फार्म, या मध्ये मयूर विल हॅव कंपल्सरी लिहा, बीन लिहा, क्रियापदाचा आयएनजी रूप लिहा, उरलेला भाग लिहा। दिलेले वाक्य कसे असू द्यात, वाक्यामध्ये घटक ओळखा, घटक ओळखून झाले की सब्जेक्ट लिहा, करता लिहा, विल लिहा, हॅव लिहा, बीन लिहा, कंपल्सरी आहेत विल हॅव बीन लिहून क्रियापदाचा आयएनजी रूप लिहून उरलेला भाग लिहा। पुढचं वाक्य, यामध्ये करता लिहिला, विल हॅव लिहिलं, बीन लिहिलं, क्रियापदाचा आयएनजी रूप आणि उरलेला भाग। पुढचं वाक्य आहे दे हॅड बीन सिंगिंग इन द स्कूल, वाक्यातले घटक अंडरलाईन केलेत। करता लिहिला, विल हॅव लिहिले, बीन लिहिले, क्रियापदाचा आयएनजी रूप आणि उरलेला भाग। पाचवा आहे वी सॉ ॲन ॲक्सिडेंट, या वाक्यामध्ये घटक ओळखले, करता लिहिला, विल कंपल्सरी, हॅव कंपल्सरी, बीन कंपल्सरी, क्रियापदाचा आयएनजी रूप आणि उरलेला भाग। अशा पद्धतीने दिलेल्या वाक्याचा फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आपल्याला बनवायचा असतो, हा बनवता येतो। ठीक आहे मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स कशा पद्धतीने बनवायचा आहे आणि त्याचा वापर केव्हा करायचा आहे। चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या टेन्सची माहिती घेऊन। तोपर्यंत नमस्कार।